नेमकं काय आवाहन कराल सर्व मतदारांना? 7 तारीखला मतदान आहे आणि 9 तारीखला मतमोजणी, काय नेमकं आवाहन कराल? मी माझ्या मतदार बंधू भगिनींना थोडक्यात आवाहन करेन की मी कुठचाही व्यावसायिक नाही आहे. मी काम करण्यासाठी किंवा काम करत आहे म्हणून मला पक्षाने संधी दिलेली आहे. काम करण्यासाठी संधी दिलेली आहे. पक्षाला पण वाटलं एक गाव पातळीवरचा चांगला कार्यकर्ता हा तालुका पातळीवर सुद्धा चांगलं काम करू शकतो, यासाठी पक्षाने संधी दिली. म्हणजे 100% मी काम करण्यासाठी उभा आहे. मी कुठलाही कॉन्ट्रॅक्टर नाही आहे की मी कुठे कामं घेणार त्यातून माझा संसार चालवणार, अशी गोष्ट नाही आहे. माझा जो कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे तो मी माझ्या वैयक्तिक, माझं रेशन दुकान असेल किंवा मी अजून काही व्यवसाय करत असेल तर तो मी वैयक्तिक आहे. पण स्वतः म्हणून मी हे काम शासकीय योजना असतील किंवा मतदारसंघातील ज्या समस्या आहेत या समस्या निवारण करण्यासाठीच मी आज उभा आहे. आणि मतदारांनी, तुम्ही सर्व बंधू भगिनींनी, हुमरस गाव हा काय लांब नाही आहे, आपल्या आजूबाजूचाच गाव आहे. तुम्ही स्वतःही चौकशी करू शकता की सीताराम तेली हे सरपंच जे आहेत तुमचे ते खरोखरच काय आहेत, काम करतात की नाहीत, याची तुम्ही स्वतः खात्री करून घ्या आणि मला 100% मतदान करा. मी कुठचंही आश्वासन किंवा उगाच काहीतरी सांगायचं मत घालण्यासाठी तुमचा रस्ता मी उद्या करून देणार, परवा करून देणार, हा माझा विषय नाही. मी तुम्हाला काम करून दाखवणार आणि त्यानंतर सांगणार हे काम आम्ही आमच्या पक्षामार्फत किंवा कोणाच्या सहकार्याने केलं त्याची ओळख करून देणार. असा मी कार्यकर्ता आणि अशी माझी ओळख हुमरस गावात आहे. हीच ओळख मी माझ्या पूर्ण पंचायत समिती मतदारसंघात माझी ओळख करणार.